उन्हाळ्यात भर दुपारी बाहेर पडल्यावर घुंगरांचा लयबद्ध आवाज कानी पडला की गाडी आपोआपच उसाच्या रसवंतीजवळ थांबते. सध्या सोशल मीडियावर देखील उसाच्या रसासंदर्भात अनेक मीम्स व्हायरल होत आहेत. ऊस गवत वर्गातील वनस्पती असून याचा रस 100% नैसर्गिक असं पेय आहे. ऊसामध्ये चरबी, कोलेस्ट्रॉल, फायबर आणि प्रथिनं यांचं प्रमाण देखील शून्य असतं. शिवाय 10-20 रुपयांमध्ये मिळणाऱ्या ग्लासभर रसामध्ये अनेक आरोग्यवर्धक सत्व असतात, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते, पचन सुधारते. कावीळावर देखील ऊस रामबाण उपाय मानला जातो. लिव्हरच्या समस्या असणाऱ्यांसाठी देखील ऊसाचा रस फायदेशीर आहे. ऊसात कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न सारखी खनिजं भरपूर प्रमाणात असतात, जी हाडं आणि दातं बळकट ठेवतात. त्वचेसाठी ऊस फायदेशीर ठरतो. मुरूम, डाग यावर गुणकारी असतो. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी प्रमाणात सेवन केल्यास ऊस फायदेशीर ठरतो, कारण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स तुलनेत कमी असतो. कितीही गुणकारी असला तरी याच्या अतिसेवनाने शरीरात हीट वाढून उष्णतेचा त्रास होण्याची शक्यता आहे. आहार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार निरोगी व्यक्तीने दिवसभरात 150 ते 200 मिलीलिटर रस पिणे फायदेशीर ठरते. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलका फुलकाला फॉलो करा.